हम तुम्हारे साथ हैं। तुम्हारे बोलो हम तुम्हारे साथ हैं। जळगाव महानगरपालिकेसमोर फटाक्यांची मोठ्या प्रमाणावरती आतिषबाजी, एकमेकांना पेढे भरून व्यक्त केला जाणारा आनंद आणि त्याचप्रमाणे जयघोषाने दुमदुमली जळगावची नगरी। आज संपूर्ण जळगावकरांना हे चित्र जळगाव महानगरपालिकेप्रमाणेच टावर चौक, चित्रा चौकात आणि शहराच्या इतर परिसरामध्ये पाहायला मिळालं। यामागचं महत्त्वाचं कारण म्हणजे गेल्या अनेक वर्षापासून जळगाव महानगरपालिकेच्या माध्यमातून आणि त्याचप्रमाणे आपल्या राजकीय कारकिर्दीच्या माध्यमातून उत्तर महाराष्ट्राला ज्यांनी आपली वेगळी ओळख निर्माण केली आहे असे सुरेश जैन यांचा आज जामीन मंजूर झाल्याची बातमी जळगाव शहरात येऊन ठेपली आणि त्यानंतरच हे संपूर्ण चित्र जळगावकरांना पाहायला मिळालं। या संपूर्ण आनंदोत्सवामध्ये जळगावच्या महापौर यांचा देखील सहभाग होता, त्याचप्रमाणे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेच्या गटातील अनेक पदाधिकारी मान्यवर, ज्यामध्ये विष्णू भंगाळे असतील, शरद तायडे यासह इतर कार्यकर्त्यांनी मोठ्या उत्साहात सहभाग घेतल्याचं चित्र सध्या जळगावमध्ये पाहायला मिळत आहे। सुरेश जैन यांचा जामीन मंजूर झाल्यानंतर जळगाव नगरीमध्ये त्यांचं आगमन होणार असल्यानं संपूर्ण कार्यकर्त्यांमध्ये या ठिकाणी मोठा उत्साह पाहायला मिळतोय। त्याचप्रमाणे सुरेश जैन हे पुन्हा राजकारणात सक्रिय होतात का याकडे देखील अनेकांचं लक्ष लागलंय। या संपूर्ण बातमीनंतर आपल्या प्रतिक्रिया देताना महापौर यांनी काय माहिती दिली आहे ती पाहूयात। आमचे मार्गदर्शक, आमचे नेतृत्व करणारे, आमचे प्रेरणास्थान, आज त्यांचा सशर्त असा जामीन मंजूर झालेला आहे। खरंतर जळगाव शहराचं भाग्य लवकरच उजळणार आहेत। आमच्या सगळ्या शिवसैनिकांच्या, त्यांच्यावर प्रेम करणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांनी आतापर्यंत मनाच्या गाभाऱ्यामध्ये दादांची मूर्ती ठेवून त्यांची पूजा केली। त्यांच्या शिकवणीवर आम्ही जळगाव शहराचा विकास करण्याच्या मार्गावर चालत राहिलो, परंतु आता जळगाव शहराची भूमी पुन्हा एकदा दादांच्या पाऊल या ठिकाणी पडल्यानंतर पुन्हा पवित्र होणार आहे आणि जळगाव शहराला चांगले दिवस येणार आहे। आदरणीय दादांनी त्यांच्या कालखंडामध्ये राजकारण ज्या वेळेला ते करत होते, राजकारणात सक्रिय होते, त्यावेळेला जळगाव शहराचा कायापलट त्यांनी केलेला आहे। इवन त्यांच्या अनुपस्थितीमध्ये जळगाव शहराची जी स्थिती झालेली आहे त्या स्थितीला सुद्धा या ठिकाणी दादा नाही आहेत असं भरपूर नागरिकांचं म्हणणं आहे। काही दिवसांपासून, महिन्यापासून आपण बघतोय की जळगाव शहराच्या प्रत्येक नागरिकांना, जळगाव शहरातल्या कार्यकर्त्यांना, जळगाव शहरातील विरोधातले जरी नेते असले तरी त्या नेत्यांना दादांची आठवण येते आहे की दादा नाही आहेत म्हणून जळगाव शहर हे बकास होत चाललं आहे। आम्हाला आशा आहे दादांचं पवित्र पाऊल खुणा या ठिकाणी पडतील, पाऊल ह्या जळगाव भूमीवर पडतील आणि आमचं जळगाव शहर पवित्र होईल आणि लवकरात लवकर जळगाव शहराला चांगले दिवस येतील। दादा राजकारणात येवत न येवत, परंतु दादांचं मार्गदर्शन आमच्यासाठी नेहमीच अनमोल राहील, कारण दादांचा जळगाव शहरावर अतोनात प्रेम आहे। त्यांनी जळगाव शहरातील खूप कामं केली आहेत, त्याच्यामुळे दादा आम्हाला मार्गदर्शन नक्कीच करतील आणि लवकरच दादा या ठिकाणी येतील। हा आमचा सगळ्यांचा विजय आहे आणि हा आनंदोत्सव आम्ही सगळे या ठिकाणी, सगळे जिल्हाध्यक्ष आहेत, सर्व कार्यकर्ते आहेत, सर्व पदाधिकारी आहेत, आम्ही फटाके फोडून, पेढे भरून हा आनंदोत्सव या ठिकाणी मनवत आहोत। आज माननीय या जळगाव जिल्ह्याचे नेतृत्व माननीय माजी मंत्री सुरेशदादा जैन यांना जामीन, रेग्युलर जामीन मिळालेली आहे। मागील काळामध्ये त्यांना जामीन आरोग्याच्या दृष्टीने होती, परंतु आपण पाहिलं असेल जळगाव जिल्ह्याच्या विकासामध्ये असेल, जळगाव शहराच्या विकासामध्ये माननीय सुरेशदादा जैन यांचा सिंहाचा वाटा आहे। दूरदृष्टीचं नेतृत्व आहे आणि अशा नेतृत्वावरती टेक्निकली बाबीच्या माध्यमातून या देशामध्ये आणि या राज्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती भ्रष्टाचार होतात, परंतु या टेक्निकल बाबीवरती माननीय सुरेशदादा जैन यांना न्यायालयाने जी शिक्षा ठोठवली होती त्या शिक्षेच्या अनुषंगाने आजचा हा जामीन हा मिळालेला आहे। आनंदोत्सव आज जळगाव शहरात शिवसेनेच्या वतीने
या जळगाव शहरातील महापौर शिवसेनेचे हे आज इथे म्हणत आहेत येणाऱ्या पुढील काळामध्ये जळगावला गतवैभव पुन्हा मिळेल अशी आम्हाला पूर्णपणे गॅरंटी आहे। त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही पुन्हा या येणाऱ्या जोशाने काम करण्याचा प्रयत्न या माध्यमातून करू। पुन्हा सुरेश जैन हे राजकारणात सक्रिय होतील का, या संदर्भात काय सांगणार? हे दादा सांगू शकतात सक्रिय होतील का, परंतु त्यांचं मार्गदर्शन आम्हाला या जळगाव शहरात आम्ही जे नेतृत्व या माध्यमातून दादांनी आम्हाला घडवलेलं आहे आम्हाला त्यांचं नेतृत्व इथं पुढील काळामध्ये लाभणार आहे आणि त्यांचं मार्गदर्शनावरती येणाऱ्या काळामध्ये आम्ही चालणार आहोत। मित्रांनो, सुरेश जैन यांच्या जळगाव शहरामधल्या आगमनाबद्दलचा तुम्हाला हा व्हिडिओ नेमका कसा वाटलाय, तुमच्या प्रतिक्रिया आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा। त्याचप्रमाणे तुम्ही अद्यापपर्यंत आमचं आवाज मराठी चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लाल बटन दाबून ते सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करून तुम्हाला सर्व नोटिफिकेशन मिळतील यासाठी ऑन करा। गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम आजच भेट द्या। गांधी तीर्थ जैन हिल्स जळगाव। अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर विजिट करा।